या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. मी राऊत सर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अजून एक सोपा टॉपिक, स्क्वेअर रूट ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबरचा स्क्वेअर रूट करण्यासाठी एक सिंपल टेक्निक काय यूज केलं जातं, तर हा फॉर्म्युला तुम्ही यूज करू शकता. जर स्क्वेअर रूट ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय असेल आणि जर बीची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असेल, बीची व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह असेल तर आपण फॉर्म्युला हा डिरेक्टली यूज करू शकतो. प्लस मायनस इन ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू अगेन एक छोटा ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ए, मध्ये येणार प्लस साईन आयटा इंटू पुन्हा सिमिलर टर्म्स तुम्हाला इथं दिसतील, फक्त इथं प्लस एच्या ऐवजी काय दिसणार आहे, मायनस ए. ज्या केसमध्ये बीची व्हॅल्यू निगेटिव्ह असेल त्या केसमध्ये फॉर्म्युल्यामध्ये थोडासा चेंज काय होणार, ही जी मिडल साईन आहे ते साईन काय होणार, मायनस. बाकी फॉर्म्युला सेम फॉर्म्युला आहे. आता याचा यूज करून आपण एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून बघूया, त्यामध्ये याचा कसा यूज करता येईल ते बघूया. स्क्वेअर रूट ऑफ ए प्लस आय इंटू बी इज इक्वल टू एक्स प्लस आय वाय. त्यानंतर जर आपल्याला एची व्हॅल्यू पाहिजे असेल तर एची व्हॅल्यू आपण घेऊ शकतो ए इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर, इथले व्हॅल्यू तुम्ही घ्यायचे. त्याच वेळेस बीची व्हॅल्यू काय असेल, 2xy. या दोन्हीचा संबंध घेऊन आपल्याला एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर काही काही एक्झाम्पलमध्ये विचारलं जाईल. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअरची व्हॅल्यू काढण्यासाठी हा फॉर्म्युला आपल्याला यूज करायला लागेल. स्क्वेअर रूट ऑफ ही जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूचा स्क्वेअर, ह्या व्हॅल्यूचा ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस 2xy ब्रॅकेटचा स्क्वेअर, ह्या दोघांच्या ॲडिशनचं काय घ्यायचे, आपल्याला स्क्वेअर रूट घ्यायचे. हे कधी यूज करायचे, ज्या क्वेश्चनमध्ये आपल्याला एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअरची व्हॅल्यू विचारली असेल त्यावेळेस. एक क्वेश्चन बघूया स्क्वेअर रूटसाठी. आपल्याला काढायचे स्क्वेअर रूट ऑफ -8 - 6i, याचा आपल्याला स्क्वेअर रूट काढायचा आहे. हे आता पहिल्यांदा आपण काय चेंज करूया, तर एची व्हॅल्यू म्हणजे काय, बीची व्हॅल्यू म्हणजे काय, हे पहिलं आपण फाइंड आउट करूया. एची व्हॅल्यू काय येणार आहे, ए इज इक्वल टू -8, बीची व्हॅल्यू काय येणार, -6. स्क्वेअर रूट करण्यासाठी शॉर्टकटचा फॉर्म्युला काय होता, स्क्वेअर रूट ऑफ ए प्लस आय बी इज इक्वल टू, इथं आपण आता स्क्वेअर रूटचा फॉर्म्युला लिहित आहे. स्क्वेअर रूटचा फॉर्म्युला आपल्याला लागणार आहे बीची व्हॅल्यू आहे -6, म्हणजे आपल्याला फॉर्म्युला घेतला पाहिजे मायनससाठी, बी निगेटिव्हसाठी. मगाच्या ठिकाणी मगाच्या स्लाइडवर आपण तो फॉर्म्युला बघितला होता. निगेटिव्ह बी असताना फॉर्म्युला काय असणार आहे, स्क्वेअर रूट ऑफ ए मायनस आय इंटू बी इज इक्वल टू प्लस मायनस इन ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ए. बी निगेटिव्ह आहे म्हणून या ठिकाणी येणार मायनस आयटा इंटू सिमिलर टर्म असतील स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू ब्रॅकेटमध्ये स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस ए, ब्रॅकेट क्लोज, टोटल ब्रॅकेट क्लोज. यामध्ये आपल्याला ए आणि बीचे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत. एच्या जागी आपण व्हॅल्यू टाकणार आहोत -8. जर मी -8चा स्क्वेअर केला तर इथं मला मिळणार आहे 64 प्लस बी स्क्वेअर म्हणजे मिळणार 36, हे झालं 100चा स्क्वेअर मिळणार आपल्याला 10 प्लस एची व्हॅल्यू आहे -8 मायनस आयटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ, पुन्हा सिमिलर कॅल्क्युलेशन असतील 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 64
प्लस 36 मायनस अगेन मायनस 8. कॅल्क्युलेशन किती होते बघा. हे होणार 100चं स्क्वेअर रूट येणार 10 इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू 10 मायनस 8 मायनस आयोटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू 10 मायनस मायनस प्लस 8. हे झालं 2 इंटू 1/2 म्हणजे किती राहणार 1. 1चं स्क्वेअर रूट किती येणार आहे 1. मध्ये साइन आहे मायनस. त्यानंतर इथलं कॅल्क्युलेशन किती येते बघा. 10 + 8 म्हणजे 18. 18/2 म्हणजे 9 आणि 9चं स्क्वेअर रूट काय येणार 3 म्हणजे 1 - 3i. हे त्याची व्हॅल्यू. कुठला ऑप्शन येतोय तर बी ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. फॉर्म्युलामध्ये एक्झाम्पल आपल्याला सिम्प्लिफाय होत असतं. अजून एखादं एक्झाम्पल बघूया. आता ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला विचारलंय वन ऑफ द रूट्स. आता वन ऑफ द रूट्स म्हटल्यानंतर प्लस मायनस फॉर्म्युलामध्ये घ्यायची गरज नाही. त्यातली एखादी व्हॅल्यू आपल्याला इथे मिळाली तरी पास होते. पुन्हा ह्या ठिकाणी बघा. आता ए म्हणजे कोण आहे 7. ए मीन्स 7. बी म्हणजे काय येणार 24. बीची व्हॅल्यू प्लस आली की प्लस संबंधीचा फॉर्म्युला आणि त्यामध्ये आपल्याला ए आणि बीची व्हॅल्यू टाकायची. स्क्वेअर रूट ऑफ आता आपल्याला घ्यायला लागणार ए प्लस बी आय इज इक्वल टू. फॉर्म्युला काय असणार आहे प्लस मायनस. आपल्याला प्लस मायनस घ्यायचं नाही. आपल्याला फक्त डायरेक्ट फॉर्म्युला व्हॅल्यू टाकणार. काय येणार स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू इन ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस ए. बीची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे. बीची व्हॅल्यू पॉझिटिव्ह म्हणून इथे येणार प्लस साईन प्लस आयोटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू ब्रॅकेटमध्ये पुन्हा स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस ए. यात आपण ए आणि बीची व्हॅल्यू टाकणार आहोत आणि त्याचं कॅल्क्युलेशन बघायचं आहे. इज इक्वल टू इथं प्लस मायनस लिहून ठेवतो मी. नेक्स्ट आता व्हॅल्यू टाकूया. स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू ब्रॅकेटमध्ये स्क्वेअर रूटच्या आतमध्ये ए स्क्वेअर म्हणजे 7चा स्क्वेअर. 7चा स्क्वेअर येणार 49 प्लस 24चा स्क्वेअर तो येणार 576 म्हणजे इथे येणार 576. पुढे येणार प्लस एच व्हॅल्यू आहे 7 प्लस आय इंटू पुन्हा सिमिलर टर्म्स स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 49 प्लस 576 मायनस ए म्हणजे किती आहे 7. करा कॅल्क्युलेशन येतं किती येते बघा. इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू इथे येणार आहे या दोनच्या ॲडिशन ते 625 त्याचं स्क्वेअर रूट येणार 25 प्लस 7 प्लस आय इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू 25 मायनस 7 किती ते कॅल्क्युलेशन बघा. आता 25 प्लस 7 म्हणजे 32. 32/2 म्हणजे काय ना 16 म्हणजे इथे राहणार स्क्वेअर रूट ऑफ 16 प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 16 म्हणजे काय येणार 4. पुढे काय येणार प्लस आय इंटू इथं काय कॅल्क्युलेशन ते बघा. 25 मायनस 7 म्हणजे 18. 18/2 म्हणजे किती येणार 9 म्हणजे इथे येणार स्क्वेअर रूट ऑफ 9. व्हॅल्यू काय आली प्लस मायनस 4 प्लस 3i. आता आपल्याला ऑप्शन बघायचे. ऑप्शनमध्ये 4 + 3i कुठे दिसतंय का
नाही आहे. इथं मात्र काय दिसतंय -4 + 3 आहे. आपल्याला पाहिजे 4 + 3 आहे, किंवा जर मायनस गेलं तर काय येणार -4 - 3 आहे. -4 - 3 आहे कुठे दिसतं का? इथं आहे. म्हणजे हा तुमचा ऑप्शन असेल. वन ऑफ द रूट सांगितले म्हणजे तुम्ही प्लस असताना काय व्हॅल्यू येते, मायनस व्हॅल्यू असताना काय येते ते बघितलं पाहिजे. अजून एखादा एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. स्क्वेअर रूट ऑफ 1 + 4√3 आहे. पुन्हा इथं बी पॉझिटिव्ह आला बघा. बी पॉझिटिव्ह आलं की फॉर्म्युलामध्ये कुठलं साईन बदलायचं आहे, कुठलं तेच ठेवायचे ते लक्षात ठेवायचे आपल्याला. आता इथं आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे. स्क्वेअर रूट ऑफ a + bi इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू इन ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ a² + b² + a मध्ये येणार साईन प्लस, कारण बी तुमचा पॉझिटिव्ह आहे. बी काय आहे? प्लस पॉझिटिव्ह आहे म्हणून इथं काय येणार प्लस आयोटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ अगेन 1/2 सेम टर्म तिथं राहतात. इथं फक्त प्लसच्या ऐवजी मायनस हे लिहायचे. 1/2 स्क्वेअर रूट ऑफ a² + b² - a. यात आता व्हॅल्यू टाकूया. इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू ब्रॅकेटच्या आतमध्ये स्क्वेअर रूट ऑफ a² + b². ए म्हणजे किती आहे तुमचा 1, बी म्हणजे काय 4√3, a² म्हणजे किती येणार 1² म्हणजे 1 प्लस 4√3चा स्क्वेअर किती येणार 4चा स्क्वेअर 16, √3चा स्क्वेअर किती येणार 3 म्हणजे 1 + 48 प्लस ए ची व्हॅल्यू म्हणजे 1 प्लस आयोटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1 + 48 - 1. कॅल्क्युलेशन काय होते बघा. स्क्वेअर रूट ऑफ 49चा स्क्वेअर किती येणार 7, 7 + 1 म्हणजे किती येणार 8 इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू स्क्वेअर रूट किती आलेले 7 + 1 प्लस आय इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1/2 इंटू 7 - 1 काय ते बघा. 7 + 1 म्हणजे 8, 8/2 म्हणजे काय आलं स्क्वेअर रूट 4 इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट 4 प्लस आयोटा इंटू स्क्वेअर रूट इथे किती येते बघा 7 - 1 म्हणजे 6, 6/2 म्हणजे 3 म्हणजे I√3. 4चं स्क्वेअर रूट निघतंय ते किती येणार 2 म्हणजे 2 + I√3 प्लस मायनस 2 + I√3. कुठला ऑप्शन दिसतोय बघा 2 + I√3 इथं आहे बघा पहिला ऑप्शन. फर्स्ट ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. हे झालं आपण स्क्वेअर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबरचे एक्झाम्पल बघितले. पुढल्या एक्झाम्पलमध्ये आपण बघणार आहोत त्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला x² + y² ची व्हॅल्यू विचारलेली असते. असं एक एक्झाम्पल बघूया. क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे स्क्वेअर रूट ऑफ 3 - 4y इज इक्वल टू x + y देन x² + y² ची व्हॅल्यू किती इज इक्वल टू x² + y² म्हणजे किती असेल. त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला काय यूज करणार आहोत त्यामध्ये आपण बघणार आहोत a म्हणजे कोण आणि b म्हणजे कोण. b म्हणजे काय येणार 2xy, a म्हणजे कोण येणार x² - y². a म्हणजे कोण आहे इथं 3 आहे, 2xy म्हणजे कोण आहे -4 आहे म्हणजे b म्हणजे 2xy. a म्हणजे काय असणार आहे x² - y². पण a ची व्हॅल्यू किती आहे 3, a ची व्हॅल्यू किती आहे 3. देअरफॉर x² - y² म्हणजे कोण आला 3. 2xy b म्हणजे कोण असणार आहे 2xy म्हणजे 2xy ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे. ती 2xy ची व्हॅल्यू किती आहे -4. आणि x² + y² चा फॉर्म्युला काय असतो x² + y² इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ x² - y² ब्रॅकेट स्क्वेअर प्लस
2xy ब्रॅकेटचा स्क्वेअर, त्यामध्ये व्हॅल्यू टाकायचे इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजे किती होतात 3, 3चा स्क्वेअर प्लस -4चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर येणार 9 -4चा स्क्वेअर येणार 16 म्हणजे काय येणार स्क्वेअर रूट ऑफ 25. हे उत्तर व्हॅल्यू किती यायला पाहिजे 5. कुठं आहे बघा, डी ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर एक्झाम्पल असेल तर एकदम सिम्पल एक्झाम्पल आहे. स्क्वेअर रूट काढताना थोडेसे जास्त स्टेप लागतील, थोडा वेळ लागेल, पण हे अशा एक्झाम्पलला मध्ये तुम्हाला जास्त वेळ लागणार नाहीये. अजून एखादं एक्झाम्पल बघूया. इथं पण तसंच आहे, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअरची व्हॅल्यू विचारलेली आहे. कॉम्प्लेक्स नंबरमध्ये आता तुमची ए ची व्हॅल्यू म्हणजे किती आली, ए मीन्स 3, बी मीन्स 2√10. आत्ताच आपण बघितलं ए म्हणजे कोण असणार एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. ए मीन्स एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजेच एची एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, ती व्हॅल्यू किती असणार 3. बी म्हणजे कोण असणार 2xy म्हणजे 2xy ची व्हॅल्यू किती झाली 2√10. आणि फॉर्म्युला काय होता, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ याचा स्क्वेअर घ्यायचा आहे, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअरचा स्क्वेअर घ्यायचा आहे, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर मध्ये येणार प्लस साईन आणि 2xy ब्रॅकेट स्क्वेअर, त्या व्हॅल्यू त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करायचे आहेत. इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजे येणार 3, 3चा स्क्वेअर प्लस 2√10 चा स्क्वेअर म्हणजे 3चा स्क्वेअर येणार 9 प्लस 2√10 चा स्क्वेअर येणार 4 × 10 म्हणजे काय येणार 40 प्लस 40 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 49 म्हणजे काय येणार 7. म्हणजे इथला ऑप्शन कुठला असणार आहे सी. ह्या व्हिडिओमध्ये आपण 2 प्रकारचे एक्झाम्पल बघितली. स्क्वेअर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर जो फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू टाकून आपल्याला उत्तर काढायचं होतं. दुसरं कुठलं एक्झाम्पल बघितलं आपण एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला विचारली जाऊ शकते. त्या केसमध्ये हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2xy ब्रॅकेटचा स्क्वेअर. याच्यातून आपल्याला व्हॅल्यू मिळते. त्यामुळे हे एक्झाम्पल स्क्वेअर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबरपेक्षा अजून सोपं एक्झाम्पल आहे. दोन्ही पण एक्झाम्पल सोपीच आहे.